जाऊ शकते. बघूया काय करतोय आणि हा उत्कृष्ट गळतीला जाऊ शकला असता पण मला वाटतं हा बाद झालेला आहे. फक्त 2 खेळाडू शिल्लक पूर्णपणे शून्य 7 जर्सी बदल केले या खेळाडूवर ऑल आउट दाखवायचे बघूया काय करतोय. जर्सी बदलाव केलेला हा खेळाडू संघाची अपेक्षा असेल पण तो जास्तीत जास्त पॉइंट घेऊन गेलेला बाद केलेला आहे आणि हा ऑल आउट शिवशंभू वॉरियर शेवटचा बघा रे सगळे बघा मी जास्त त्रास झालेला नाहीये बाद करताना आणि पहिला ऑल आउट पहिला शिवशंभू. या पुढील सामना काय लावू नको या दोन्ही संघाला दुसरा पुकार देण्यात येत आहे. कृपया करून द्यायचे आहे. दुसरा पुकार ऑर्डर कंटिन्यू. शिवशंभू वॉरियर्स संघाला पहिला ऑल आउट पडलेला आहे. पहिल्या ऑल आउट मध्ये ऑल आउट झाल्यानंतर आपली कामगिरी सुधारायची आहे. त्यांना पुन्हा एकदा गुण देऊन समर्थकांना ऑल आउट देण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघूया काय करतायत आणि ऑल आउट दिल्यानंतर छावा वॉरियर्स आणि उत्कृष्ट असा कॅच मारावा लागेला. क्षेत्ररक्षक तैनात आणि पुन्हा एकदा 03 नंबरची जर्सी घेऊन बघूया काय करतोय. सचिन बस आणि ही ऍक्टिव्हेट धाव फायटर असून काहीशी संताची लढाई म्हणावी लागेल त्यांच्याबरोबर. पुन्हा एकदा चांगला कॅच म्हणावा लागला. पाठोपाठ 2 कॅच पकडलेले आहेत. जो पहिला ऑल आउट झाला होता त्यानंतर पुन्हा एकदा खराब कामगिरी करताना शिवशंभू वॉरियर्स आपली कामगिरी आहे ती उंचावताना छावा संघ त्यांच्याकडे मोठी लीड आहे ती वाचवण्याचा प्रयत्न करताना थर्ड रेडवर खेळताना हा संघ शिवशंभू संघाला लवकर जिंक मिळावी लागणार आहे. आणि पुन्हा एकदा कॅच करण्याचा प्रयत्न होता. अरे अरे रे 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 आणि पुन्हा एकदा कॅच मारावा लागेल. पाठोपाठ तिसरा कॅच मिळालेला आहे. ही चांगली चढाई आहे छावा संघाची अशी उत्कृष्ट अशी कॅच मारावी लागेल. पण थर्ड रेड मध्ये इलियास बाद झालेला आहे. सीमारेषेकडे जाण्याचा प्रयत्न होता पण उत्कृष्ट असा कॅच मारावा गेला. जर्सी ओढलेला ना मागच्या 3 ते 4 रेड मध्ये प्रत्येक खेळाडू बाद झालेला आहे. बघूया पुन्हा एकदा डॅश मारण्याचा प्रयत्न होता पण मात्र यश काही भेटत नाहीये. छावा फायटर आणि लगातार 2 रेड मध्ये त्यांना पॉइंट भेटत आहे शिवशंभू संघाला. बघूया ही जी आघाडी आहे ती कशी कमी करतात. 2 खेळण्याचा प्रयत्न जरे बंबर मध्ये बघूया यशस्वी झालेत की नाही. काय कोणी करता तो आदमीची का बघितलो तो पेडणे जो प्लेयर तो पेडणे का किरण परब डायरेक्ट सांग हाय कोण हो कॅमेरामॅन कोण थोडे डायरेक्ट पुढे असून लावली पुरा ग्राउंडरलाच काय घेतला. ऑल आउट झाल्यानंतर जी पिछाडी पडलेली आहे शिवशंभू वॉरियर संघाला
ती अजून त्यांनी भरून काढलेली नाहीये. त्यांना पटापटी भरून काढावी लागणार आहे. शिवशंभू वॉरियर संघाकडून हा पुढचा रेडर आपल्या संघासाठी बघूया काय करतोय तो. काहीची उत्कृष्ट पकड केली आहे शाळा संघाने. शाळा फायटर आतापर्यंत खूप चांगल्या पकडी केल्या आहेत. बघूया आता यशस्वी होत आहेत की नाही. काय रे पहिले पैसे आणि एमपी रेड शाळा फायटर सोडून सूरज यांनी पहिल्याच रेडर होता असा हा शाळा फायटरचा खेळाडू सूरज. पुन्हा एकदा जी आघाडी आहे ती तशीच ठेवण्याचा प्रयत्न, एक पिरियड मारण्याचा प्रयत्न सूरज करताना काहीचा थर्ड रेडवर खेळण्याचा प्रयत्न आहे छावा फायटरचा. पुढची चढाई घेऊन शिवशंभू संघाकडून बघूया काय करतायत. एक आक्रमक खेळीची अपेक्षा असेल प्रितेश कडून. काही पिछाडीवर आहेत की त्यांना पिछाडी भरून काढावी लागणार आहे. त्यासाठी त्यांना अटॅकमध्ये पॉईंट भेटावे लागले. आतापर्यंत त्यांना रेडिंगमध्ये जास्त पॉईंट भेटले नाहीये. खेळाची बाब असेल गाडी आणि छावा फायटर संघाकडून थर्ड रेडी घेऊन जास्त एक घंटा जास्त झालं बोनस झालं. रामचंद्र थर्ड रेड घेऊन रामचंद्र बघूया काय करतोय. आणि उत्कृष्टता फ्रंट लॉक म्हणावा लागेल. उत्कृष्टता फ्रंट लॉक होता बोनस नाही वाटेमध्ये भेटले. आणि हाफ टाइम दिलेला आहे. हाफ टाइमच्या जास्त लोड देऊ नये. आणि शिवशंभू वॉरियर्स कडून ही पहिली रेडी घेऊन मध्यांतरानंतर
खेळाडू एक मोठी आघाडी घेतली आहे शावा फायटर्स यांनी. बघूया पुढे काय करतायत. आघाडी टिकवून आणि उत्कृष्ट उत्कृष्ट ही पकड निसटल्यानंतर उत्कृष्ट ही पकड गेलेली आहे. शावा फायटर्स संघाकडून उत्कृष्ट ही पकड म्हणावी लागेल. आणि शावा संघाकडून सागर आणि दोन उत्कृष्ट प्रयत्न आहे ज्या प्रकारे केला होता आणि त्यामध्ये त्याला यश भेटलेलं आहे. उत्कृष्ट असा बोनस म्हणावा गेला. एक ट्रेडमार्क बोनस होता. शानू आपल्या संघाची रेडिंगची जबाबदारी सांभाळून करा. बघूया काय करतोय. डीप मध्ये जाऊन बाद करण्याचा प्रयत्न आहे. बघूया अटॅक करतोय की नाही. पुन्हा एकदा एमटी रेड शिवसंघ संघाकडून पुन्हा एमटी रेड करता शिवसंघ संघ आणि उत्कृष्ट असा अंक होत पकडलेला आहे शानू यांनी आणि ही ओपनिंग करावी लागेल शिवसंघ संघासाठी. बघूया या ओपनिंग फायदा उठवता येत की नाही. शानू पुन्हा एकदा रेडवर मागची रेड त्यांची एमटी गेली होती. या रेड मध्ये जास्तीत जास्त गुण मिळवण्याचा प्रयत्न असेल. बघूया काय करतायत शानू. एक पोटच मारण्याचा प्रयत्न होता. काहीसा उचकवण्याचा प्रयत्न आहे. इंडिया रेडिंग जबाबदारी सांभाळताना शावा फायटर्स कडून एक उत्कृष्ट असं डोळाबाग तालुक्यातील खेळाडू आणि उत्कृष्ट म्हणावं लागेल. उत्कृष्ट होता शिवशंभू संघाकडून. उत्कृष्ट ब्लॉक होता. उत्कृष्ट फ्रंट ब्लॉक होता शिवशंभू संघाकडून. पुन्हा एकदा शानू पुन्हा रेडिंगची जबाबदारी सांभाळताना सुपर टेकल झालेला आहे. दोन गुणांची कामगिरी करताना उत्कृष्ट अशी कॅच म्हणावी लागेल. विरुद्ध रावणा वॉरियर्स या दोन्ही संघाला तिसरा पुकार. मॅच संपल्यानंतर लगेच मैदानात हवा सुपर टेकल केल्यानंतर दोन गुणांची कमाई केलेली आहे शावा फायटर्स यांनी. शावा फायटर्स आपली जी आघाडी आहे ती वाढवत चाललेली आहे. शिवसंघ संघाला जास्तीत जास्त गुणांची कमाई करायची असेल तर त्यांना रेडिंगवर जास्तीत जास्त गुण मिळवावे लागणार आहेत आणि तेच त्यांना भेटत नाहीयेत. त्यामुळे ते काहीसे पिछाडीवर आहेत. अमर काहीसा चपळतेने आपलं पॉईंट मारण्याचा प्रयत्न होता पण पॉईंट काही भेटले नाहीये. आघाडी आहे ती तशीच होण्याचा प्रयत्न आहे सूरजाचा. त्यामुळे एमटी रेड करण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त टाइम करण्याचा प्रयत्न चालू आहे. जी आघाडी होती मोठी आघाडी होती ती तशीच होण्याचा जो प्रयत्न होता तो प्रयत्न त्यांचा यशस्वी झालेला आहे. आणि पुढची रेड घेऊन आरके बघूया त्याच्यासाठी काय करतोय. आणि उत्कृष्ट टोटल मारण्याचा प्रयत्न उत्कृष्ट टोटल होता आणि हा बाद उत्कृष्ट टोटल होता. आणि हा थर्ड रेडची घोषणा पंचांकडून. बघूया या थर्ड रेड मध्ये हा रेडर यशस्वी होतोय की नाही की त्याची चौकारी केली जाते. आणि पुन्हा एकदा ब्लॉक मारण्याचा प्रयत्न आणि हा डॅश स्वरूपात आहे. आणि शिवसंघ संघाला लगातार दोन जे गुण भेटले आहेत त्यामुळे त्यांच्याकडे उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. सिच्युएशन मध्ये बघूया काय करतोय. शेवटची 5 मिनिट शिल्लक
आणि 2 प्लेअरच्या आणि शाळेचा उत्कृष्टता टेन होता आणि त्या टेनचा फायदा झाला आणि ओलाच्या दिशेने जाताना 6 फायनल शेवटचा खेळाडू बघूया काय करतो आपल्या संघासाठी गुण मिळवण्याचा प्रयत्न असेल बोनसच्या स्वरूपात भेटला 1 गुण भेटेल मात्र गडी बाद केला तर त्याचा 1 खेळाडू हा रनिंग हँडटच होता ऑलआउट दिलेली होती ऑलआउट वाचवलेला आहे दिवसभरचे आयनोडे विरुद्ध रवळनाथ वॉरियर्स या दोन्ही संघाला तिसरा पुकार हा सामना झाल्यानंतर लगेचच मैदानात ताबा घ्यायचा आहे दोन्ही संघाच्या कर्णधार संघमालकांनी नोंद घ्यायची आहे दिवसभरचे आयनोडे वर्सेस रवळनाथ वॉरियर्स ऑलआउट वाचवल्यानंतर सुपर रेडरच्या सिच्युएशन मध्ये पुन्हा एकदा हा रेडर गावलो एक डायव्हिंग पकड मारावी लागेल हा डायव्हिंग केला होता पहिल्यांदा त्यांनी आपल्या संघाला ऑलआउट पासून वाचवलं त्यानंतर सुपर टॅकल घेतली या सामन्यात हा सामना बी घोषित केला जाऊ शकतो काय ना मागा काय दुसऱ्या हातामध्ये सूरजने एक हाती सामना फिरवलेला आहे एक हाती सामना फिरवून दिलेला आहे सुपर टॅकलच्या सिच्युएशन मध्ये सूरज आणि हा पुन्हा सूरजने बात केलेला आहे ज्या प्रकारे सूरज खेळतो सूरज विरुद्ध तिसरा घेतला ऑलआउट मागायला चान्स होता सूरजने हिसकावून घेतलेला आहे आणि उलट ते गोल उभलेले आहेत त्यामुळे मल्टिपल ट्रेड करावे लागणार आहे गेलो ब्लॉक फर्स्ट टॅच करून ऐकणार ना आता तू कॉन्फिडन्स वाढलो काय घातलेलं कोण काय नक्की घातलं तू सांगलाय जाण काय तर मी बघूया ना थोडं येतो त्यासाठी तो दादर दंड दोघे गेले ह्या काय करतात का सॉरीच्या आणि हा रायडरचे मला वाटतं डिफेंडरने लाईन क्रॉस केलेली आहे पुन्हा एकदा सूरज पुन्हा एकदा गुंगून देताना ए उमऱ्याक पाय लावून देऊ नको पवित्रा घेताना दारात राहा हा शाबास बोनस मारल्यान धावलो
दम जाता रे काही मिनिटांमध्ये ती सुरेखी खेळी केली आहे. त्या खेळीमुळे कानाची दुखापत आहे